गाइस, वेलकम टू बॅक माय यूट्यूब चॅनल। मी मेघा आली आहे परत नवीन एका व्हिडिओसोबत। तर आजचा व्हिडिओ पण हा साबणाचा आहे, सोपचा। मी गेल्या वेळेस पण एक व्हिडिओ बनवला होता, तो डव सोपचा होता। त्याची लिंक मी वरती आई बटनवर देईल। आजचा व्हिडिओ हा पियर्स साबणावर आहे, पियर्स सोपवर आहे। आज आपण पियर्स सोपचे फायदे पाहणार आहोत। तर पियर्स साबणाची पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, अशा एका बॉक्समध्ये येते आणि याची पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे। याची पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे आणि हा प्युअर ग्लिसरीन पासून बनलेला आहे साबण। आणि हा पियर्स साबण प्युअर आणि जेंटल बाथिंग बार आहे। आणि पियर्स साबण हा 98% ग्लिसरीन आणि नॅचरल ऑइल पासून बनलेला आहे। तर हा साबण आपल्या स्किनसाठी आणि बॉडीसाठी खूप चांगला आहे। हा पियर्स साबण आपण आपल्या पूर्ण बॉडीला यूज करू शकतो। याने ज्यांच्या स्किनवर एक्सेस ऑइल आहे तो याच्याने रिमूव्ह होईल। आणि याच्यावर असं लिहिलेलं आहे की, आणि याच्यावर असं पण लिहिलेलं आहे की लुक यंग अँड स्टे यंग। तर पियर्स साबणाचा वास देखील खूप सुंदर येतो। मी हा यूज केलेला आहे, 4 ते 5 दिवस मी यूज करत आहे हा साबण आणि मला याचा चांगले रिझल्ट पण पाहायला मिळतोय। आणि या साबणाने आपली स्किन जी असते, जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा आपली स्किन अशी फेस वॉश जरी यूज केला तरी आपली स्किन थोडी खिचम आणि ड्राय होते, खूप ड्राय होते। तर या साबणाचा वापर चेहऱ्यावर केल्याने आपली स्किन खिचल्यासारखी आपल्याला वाटणार नाही। साबणाचा यूज केल्याने स्किन पण खूप स्मूथ वाटते आणि आपल्या स्किनवर पण जी मेली वगैरे असते ती पण याच्याने रिमूव्ह होते। जेव्हा आपण या साबणाने आंघोळ करतो तेव्हा तुम्ही असं जरी नुसतं केलं तरी आपली मळी जेवढी आपल्या शरीरावर आहे ती पण निघून जाते या साबणाने। तुम्ही ऑब्झर्व करून पहा, जेव्हा तुम्ही हा साबण एकदा ट्राय करून नक्की पहा की खरंच याच्याने आपली अंगावरची जी मळी आहे ती पण रिमूव्ह होते। पियर्स साबणामध्ये लिंबू आणि फुलांचा अर्क असतो आणि आपल्या हातांवर जो चिपचिपेपणा वगैरे तयार होतो ना, ते हटवण्यासाठी देखील पियर्स साबण खूप उपयोगी आहे। तुम्ही नक्की या साबणाचा यूज करून पहा, साबण आपल्याला चांगला रिझल्ट देतो की नाही हे तुम्हाला तेव्हा समजेल। पियर्स साबणामध्ये ग्लिसरीनचा देखील खूप वापर केलेला आहे, ते शुद्ध ऑइल पण मिसळले जाते। त्याच्यामुळे आपली स्किन मुलायम, चमकदार आणि खूप हेल्दी राहते। त्यामुळे आपली स्किन, तर आपण हा साबण नक्की यूज करू शकतो आपल्या स्किनसाठी। आणि चेहऱ्यावर वापरायचं असेल तर अशा पद्धतीनेच वापरायचं आहे आणि कोणालाही आपल्या चेहऱ्याचा साबण वापरायला देऊ नये। त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला आणि त्यांच्या चेहऱ्याला, दोघांच्याही चेहऱ्याला प्रॉब्लेम्स होऊ शकते। म्हणून एक साबण हा एकानेच यूज करावा। आणि पियर्स साबणामध्ये स्मेल पण खूप छान असते। तुम्ही जेव्हा आंघोळ करून बाहेर याल तेव्हा तुम्हाला तुमच्या अंगाचा खूप इतका सुंदर वास येईल। उन्हाळा चालू आहे म्हणून आपल्या बॉडीवर घाम वगैरे स्मेल घाण सारखी येत असते। त्याच्यामुळे देखील तुम्ही या साबणाने आंघोळ केल्यावर तुम्हाला आपल्या बॉडीच्या स्मेलचाही जो प्रॉब्लेम आहे तोही निघून जाईल। की पियर्स साबणामध्ये खूप सुंदर असा वास आहे। आणि ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे आहे, सारखे पिंपल्स येतात, त्यासाठी आपण खूप वेगवेगळे क्रीम्स वगैरे वापरतो आपल्या पिंपल्ससाठी। तर याच्यामुळे आपले पिंपल्सचे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतील आणि जे काही चेहऱ्याचे जे प्रॉब्लेम्स असतात आपल्याला तेही याच्यामुळे आपण बाहेर येऊ। पियर्स साबण हा आपल्या चेहऱ्याला जास्त ड्राय पण होऊ देत नाही। तर तुम्ही पाहू शकता हा साबण। आणि पियर्स साबण हा आपल्या चेहऱ्याला जास्त ड्राय देखील होऊ देत नाही। आपल्या चेहऱ्यावर जी घाणी असते ती देखील याच्याने रिमूव्ह होते। आपल्या चेहरा सारखं काळपट पडत असेल तर त्यासाठी देखील हा साबण खूप युजफुल आहे। आणि आजचा पियर्स साबणाचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक तर करू शकता। आणि अजून तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जी बेल आयकन आहे त्याच्यावर पण प्रेस करून ठेवा। त्यामुळे काय होईल की जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा माझे व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। आजच्यासाठी एवढंच।